नमस्कार, अद्रिस मम्मामध्ये तुमचं खूप खूप स्वागत। आजची आपली रेसिपी आहे कैरीपासून बनवलेला साखर आंबा। त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया। मी इथे अर्धा किलो कैरी घेतलेली आहे। 2 टेबलस्पून साजूक तूप घेतलेले आहे। साखर आपल्याला जेवढा आपला खीस आहे त्या समप्रमाणात आपल्याला साखर घ्यायची आहे। 5 ते 6 विलायचीचे पूड करून घ्यायचे आहे। कैरी धुवून पुसून घेतलेली आहे। नंतर त्यावरचे आपल्याला साल काढून घ्यायची आहे। अशा प्रकारे आपल्याला दोन्ही कैरींचे साल काढून घ्यायचे आहे। दोन्ही कैरींचे साल काढून तयार झालेले आहे। आता आपल्याला त्याला खिसणीने खिसून घ्यायचे आहे। अशा प्रकारे आपल्याला खीस तयार करून घ्यायचा आहे। खीस तयार झालेला आहे। त्यानंतर पॅन गरम करून त्यामध्ये तूप घाला। तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये खीस घाला। तो आपल्याला 3 ते 4 मिनिटं परतून घ्यायचा आहे। तीन ते 4 मिनिटे झाल्यानंतर त्यामध्ये साखर घाला। साखर आपण समप्रमाणात घेतलेली आहे। जेवढा आपला खीस आहे तेवढ्याच प्रमाणात आपण साखर घेतलेली आहे। साखर घातल्यानंतर त्याचं पाणी असं सुटलेले आहे साखरेचे। हे आपल्याला सतत ढवळत राहायचे आहे। आपला साखर आंबा तयार झालेला आहे। त्यानंतर इलायची पावडर टाका। आता आपला साखर आंबा पूर्णपणे तयार झालेला आहे। थंड झाल्यानंतर हा साखर आंबा कोरड्या डब्यात भरून ठेवावा। आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटद्वारे कळवा आणि नवीन रेसिपी पाहण्यासाठी अद्रिस मम्माला सबस्क्राइब करा।